अंगणवाडीमध्ये तुमच्या मुलाला पोषण आहार मिळतो का? आणि जर तुमचा मुलगा किंवा मुलगी अंगणवाडीतील पोषण आहाराच्या नावावर दिलं जाणाऱ्या पॅकेटमधलं खाद्य खात असेल तर ही बातमी तुमच्यासाठी. नमस्कार, मी स्वीटी आणि आपण बघत आहात VKB न्यूज. राज्यातील लाखो मुलं अंगणवाडीतील निकृष्ट पोषण आहार खातात, मात्र काय हा आहार खाण्याजोगा आहे हा प्रश्न तुम्हालाही ही बातमी बघितल्यानंतर पडेल. याला कारणही तसंच आहे. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील घाटरोहणा गावातील एका अंगणवाडीत शालेय पोषण आहाराच्या पॅकेटमधून चक्क मेलेली चिमणी निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मातेच्या गरोदरपणापासून तर बालकाच्या 3 वर्षापर्यंत अंगणवाडीत मुलांना बाळ कुपोषित होऊ नये, आईला व बाळाला चांगल्या प्रमाणात पोषक आहार मिळावा म्हणून पोषक आहाराचे पॅकेट दिले जातात. मात्र काय अंगणवाडीतील दिला जाणारा आहार कंत्राटदार पोषक पद्धतीचा देतात का? हा प्रश्न नागरिकांना पडलाय. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील घाटरोहणा गावातील एका अंगणवाडीत शालेय पोषण आहाराच्या पॅकेटमधून चक्क मेलेली कुजलेली चिमणी निघाल्याने गावकरी संभ्रमात आहे. एका महिलेने अंगणवाडीतील मिळालेला शिरा पॅकेट बनवण्यासाठी फोडला असता हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या सर्व प्रकाराबद्दल अंगणवाडी सेविका यांनी सरपंच व गावकऱ्यांना याची माहिती दिली. हा निकृष्ट दर्जाचा आहार खाऊन लाभार्थी पोषित होतील का किंवा कुपोषित होतील याचा तपास शासनाने करावा. या संपूर्ण घटनेवरून हेच लक्षात येतं की आहाराने कंत्राटदाराचं पोषण आणि बालकांसाठी कुपोषण ही स्थिती निर्माण झाली आहे. नमस्कार, मी सतीश गारड, ग्रामपंचायत सदस्य, टेकाडी पोलाखदान. पारशिवनी तालुक्यामध्ये नुकतीच अंगणवाडी क्रमांक 31 ग्रामपंचायत घाटरोणा इथे अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मिळणारं शालेय पोषण आहारामध्ये एक मेलेली चिमणी आढळलेली आहे. या घटनेचा आम्ही जिल्हा परिषदेचे CEO मॅडम सौम्य शर्मा यांना निवेदन देऊन कंत्राट रद्द करण्यासोबत कंत्राटदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सन्माननीय सरपंच किशोरभाऊ बेहुणे यांच्या नेतृत्वात केलेली आहे. सोबतच आज आम्ही अंगणवाडी सेविकांना भेटलो, गावातील बऱ्याच नागरिकांना भेटलो. त्यांच्या मागणीनुसार आज आमच्या इथे जो पुरवठा आलेला आहे त्या पुरवठ्याला आज आम्ही परत पाठवलेला आहे. खरंच हा निंदनीय प्रकार आहे. जोपर्यंत आपण आपल्या तालुक्यातून आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत आपल्या गावातील हा निकृष्ट दर्जाचा आहार परत पाठवणार नाही तोपर्यंत शासन दरबारी आपला आवाज पोहोचणार नाही आणि त्या कंत्राटदारावर कायद्याने गुन्हे दाखल होणार नाही. तेव्हा या पद्धतीचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. मी इतरही अंगणवाडी सेविकांना आणि ग्रामस्थांना विनंती करतोय की ज्या ज्या ग्रामपंचायत अंतर्गत अशा घटना घडत असतील आणि ज्यांना तो आहार पटत नसेल त्यांनी या पद्धतीने पुढे येऊन तो आलेला पुरवठा परत पाठवावा. पारशिवनी तालुक्यामधील माझं गाव घाटरोणा हे संभाग गट ग्रामपंचायत आहे. मी तिथला सरपंच आहे. शासनाचा जो शिळा वाटप अंगणवाडीमार्फत येतो लोकांना वाटप करण्याकरिता, त्यामध्ये अंगणवाडी मॅडमनी तो वाटप केला गावामध्ये. नील नेहाल शिंदेकर यांच्या घरी पण तो शिळा गेला. नीलच्या मम्मीने आपल्या मुलाकरिता पॅकेट फोडलं बनवण्याकरिता सोजी. तर जे पॅकेट सिंपल पॅकेट फोडलं त्यामध्ये एक नूत चिमणी आढळली पक्षी. ते त्यांनी मला फोन केला, सरपंच भाऊ तुम्ही या आणि हे बघा प्रकार. मी प्रत्यक्ष तिथं जाऊन बघितलं तर खरोखर त्या शिळ्या पॅकेटमधून मेलेली चिमणी त्या ज्याच्यामध्ये ते काढलेलं होतं तर ते दिसून आली मला. आणि मग त्याची तक्रार मी काल नागपूर CEO मॅडमकडे केली, जिल्हा परिषद अध्यक्षाला केली आणि त्याच्यात मी मागणी केली की हा जो प्रकार आहे लहान मुलांच्या. या घटनेनंतर पुन्हा आलेलं शालेय आहार पुरवठा गावकऱ्यांनी वापस पाठवला. सोबतच जिल्हा परिषद CEO निवेदन देऊन कंत्राटदाराचा कंत्राट रद्द करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सरपंच व गावकऱ्यांनी केली आहे.